हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. आय होप तुम्ही सगळे ठीक आहात. आज आपण बनवणार आहोत लस्सी. ही लस्सी तुम्ही घरी ट्राय केली तर आय एम शुअर तुम्ही बाहेरची लस्सी पिणं विसरून जाल. तर यासाठी इथे मी घेतलेलं आहे 200 ग्रॅम इतकं दही, 4 ते 5 आईस क्यूब्स. जर दही आंबट असेल तर तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर ॲड करू शकता. पिठी साखर टाकण्याचं कारण हे की हे यामध्ये पटकन मिक्स होते. त्याचप्रमाणे पिठी साखर दळताना मी त्यामध्ये विलायची पावडर पण दळून घेतलेली आहे. विलायचीमुळे फ्लेवर आणि सुगंध दोन्ही गोष्टी येतात. आता याला एका विस्करने किंवा रवीने असं फेटून घ्यायचं. जोपर्यंत हे दही सिल्की होत नाही तोपर्यंत याला असं फेटून घ्यायचं. इथे मला दही थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी त्यात थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि साधारणतः अर्ध्या मिनिटाने तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर एकदम स्मूथ आणि सिल्की दिसते. यामध्ये कुठलेही लम्प्स नाही आहेत. ॲज यू कॅन सी इन द व्हिडिओ हे सिल्की झालेलं आहे आणि हे रेडी आहे. इथे मी याला एका ग्लासमध्ये सर्व करते. तुम्ही याचा थिकनेस पाहू शकता. ही प्लेन लस्सी आहे त्यामुळे मी यावर फक्त ड्रायफ्रूटचे काप टाकत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावर आईस्क्रीमचा स्कूपसुद्धा टाकू शकता. इट्स अप टू यू. अँड हेअर इट इज. आपली लस्सी बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी अगदी 5 मिनिटात बनते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि नवनवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. सो सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. टिल देन, बाय.